नमस्कार, मी ओमकार बालाजी दांडे, वर्ग 9 हे श्री कोचिंग क्लासेस निलंगा, जिल्हा लातूर। आज कर्मयोगी डॉक्टर स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब, माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या जयंतीनिमित्त व स्मारक अनावरण सोहळ्याच्या निमित्त त्यांना विनम्र अभिवादन करून आज मी आपणास आदरणीय दादासाहेबांविषयी माहिती सांगणार आहे। प्रधानमंत्री राजीव गांधी पक्षात संघटनात्मक स्थिरता आणण्यासाठी व विशेषतः 1985 मध्ये होऊ घातलेल्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निर्णय घेण्याची योजना आखली। यापैकी त्यांनी घेतलेला एक निर्णय म्हणजे ज्या लोकसभेच्या उमेदवाराला त्या विधानसभेच्या मतदारसंघात कमी मते मिळाली आहेत त्यांना उमेदवारी दिली जाणार नाही। निलंगेकरांच्या मतदार संघातील स्तूर परिसरातून भांडणे झाल्यामुळे त्यांची विधानसभेत उमेदवारी नाकारण्यात आली। आपली उमेदवारी पक्षाने नाकारल्यामुळे निलंगेकर नाराज झाले। वास्तविक केवळ त्यांचीच उमेदवारी नाकारली असे नव्हे तर त्यांच्यासोबत महाराष्ट्रातील काही काँग्रेसच्या नेत्यांचीही तिकिटे नाकारण्यात आली होती। त्यात सर्वश्री जवाहरलाल दर्डा, प्रतिभाताई पाटील, कल्पना आवाडे या काँग्रेसमधील प्रमुख नेत्यांची तिकिटे नाकारण्यात आली होती। येत्या गुरुवारी दिनांक 9 फेब्रुवारी 2023 रोजी दादासाहेबांच्या स्मारकाच्या अनावरण सोहळा निलंगा येथील महाराष्ट्र महाविद्यालयाच्या प्रांगणात संपन्न होणार आहे। तरी आपण सर्वांनी सहकुटुंब या सोहळ्यात उपस्थित राहावे ही नम्र विनंती।